पहिल्यासारखा पाऊस आता मनापासून भेटत नाही. पहिल्यासारखा पाऊस आता मनापासून भेटत नाही. मनामध्ये आता शब्दांचे ढग दाटत नाही. पहिल्यासारखा पाऊस आता मनापासून भेटत नाही. मनामध्ये आता शब्दांचे ढग दाटत नाही. त्या सगळ्या विजा बदलल्या. त्या सगळ्या विजा बदलल्या. त्या सगळ्या सरी. त्या सगळ्या विजा बदलल्या. त्या सगळ्या सरी बदलल्या त्या पायवाटा ज्या भिजून पोचायच्या तुझ्या घरी. त्या सगळ्या विजा बदलल्या. त्या सगळ्या सरी बदलल्या त्या पायवाटा ज्या भिजून पोचायच्या तुझ्या घरी. तेव्हा पाऊस थेंबा थेंबातून भेटायचा. तेव्हा पाऊस थेंबा थेंबातून भेटायचा. आभाळ गच्च झालं की मनातूनच दाटायचा. आताही मी भिजते पावसात पण पूर्वीसारखं मन भिजत नाही. आत्ताही मी भिजते पावसात पण पूर्वीसारखं मन भिजत नाही. पूर्वीसारखं थेंब पडल्यावर ते लाजाळूसारखं मिटत नाही. पहिल्यासारखा पाऊस आता मनापासून भेटत नाही. थँक्यू. अजून एक ऐकू का? छोटीच. या कवितेचं नाव नाही ठरवलंय मी, पण आता थोडं थांबून पाहते वळून. आता थांबून थोडं पाहते वळून. तेव्हा जाणवतं की किती दिव्य आलीये पार करून. आता थांबून थोडं पाहते वळून. तेव्हा जाणवतं की किती दिव्य आलीये पार करून. किनाराही वाटतोय मनमोहक आता. किनारा वाटतोय मनमोहक आता. मी रुद्र झालेला समुद्र पाहिलाय. किनारा वाटतोय मनमोहक आता. मी रुद्र झालेला समुद्र पाहिलाय. सुरेल विसावले ओठांवर त्याच्या. सुरेल विसावले ओठांवर त्याच्या. कारण घोंघावणाऱ्या वादळात सुद्धा मी वरचा सा लावलाय. थांबवू शकली नाही कुठलीच बेडी कधी मला. थांबवू शकली नाही कुठलीच बेडी कधी मला. मला इथपर्यंत पोहोचवायला माझ्यासोबत तो स्वतः धावलाय. आता बसले शांत स्थितप्रज्ञ संयमी वगैरे वगैरे. आता बसले शांत स्थितप्रज्ञ संयमी वगैरे वगैरे. मला माहितीये हे तांडव शांत व्हायला किती काळ लागलाय. थँक्यू.